म्हणजे माझ्याकडे परवा एक मुलगा आला होता, म्हणजे तरुण आला होता आणि तो आता तरुण खूप छान काहीतरी करतोय त्याच्या आयुष्यात. तो मला म्हणाला, "खूप वर्षापूर्वी ना माझी आई मला तुमच्याकडे घेऊन आली होती आणि त्यावेळेला ना मी चांगला वागत नव्हतो." म्हटलं, "हो का?" तर म्हणे, "तुम्ही मला का आवडलात? कारण तुम्ही मला लेक्चर दिलं नाहीत आणि तुम्ही मला चॉकलेट दिलं." आता मी त्याला फक्त चॉकलेट दिलं होतं बरं का, पण बहुतेक ते मी निस्सीम भाव उल्हास दिलं होतं. त्यामुळे ना ते त्याच्या लक्षात राहिलं. बऱ्याच वेळेला काय दिलं आणि किती किमतीचं दिलं हे लक्षात हे महत्त्वाचं राहत नाही. ते देताना आपल्या भावना काय होत्या त्या महत्त्वाच्या आहेत. आणि हेच तर आपल्याला गीताई सुद्धा सांगते नाही का? पत्र व पुष्प जो प्रेमे फळ वा जळ दे मज ते त्या पवित्र भक्ताचे अर्पिले खाय मी सुखे. म्हणजे पत्रम पुष्पम फलम तोयम. देणं महत्वाचं आहे, काय देता हे महत्वाचं नाहीये, देण्यामागची भावना महत्वाची आहे. पण आपला सारा भर मिळवण्यावर आणि मालकी हक्कावरच असेल तर तर ॲफ्लुएन्झामध्ये काय काय गोष्टी होत्या त्या बघा. ओव्हर कन्झम्पशन अँड वेस्टेज. अंकित गणात्रा नावाचा एक खूप चांगला मित्र आहे माझा, दिल्लीमध्ये राहतो. IT मध्ये कामाला होता आणि त्याच्या असं लक्षात आलं की त्या संपूर्ण दिल्लीमध्ये लग्नाच्या निमित्ताने शेकडो हजारो लाखो रुपयाचं अन्न रोज वाया जातं. आणि हा आमचा अंकित गणात्रा जो आहे त्याने एक दिवस नोकरी सोडली. आज तो रोज अनेक टनांचं लग्नातून बाहेर आलेलं अन्न चांगल्या प्रकारे प्रोसेस आणि प्रिझर्व करून ज्यांना पाहिजे त्यांना पोचवतो. असा माणूस आहे. म्हणजे हा माणूस काय करतोय, ओव्हर कन्झम्पशन अँड वेस्टेज हा मला वेदमध्येच मिळाला. आणि तो म्हणाला की मी पहिल्यांदा अशी सुरुवात केली, IT मध्ये काम करत होतो, शनिवार रविवारी मी हे फक्त करेन. पण नंतर म्हणाला माझ्या असं लक्षात आलं की हे काम शनिवार रविवारचं नाहीये, हे मला करायला पाहिजे. ॲफ्लुएन्झाला त्याने स्वतःचं उत्तर शोधलं मित्र. जी गोष्ट फार महत्वाची आहे. पुढे ह्याच्यामध्ये आपल्याला समाजशास्त्रज्ञ आणि मानसशास्त्रज्ञ सांगतात लक्झरी फिव्हर. लक्झरी फिव्हर बघा, ताप कसला सुबत्तेचा, ताप कसला चैनीचा, सेल्फिश कॅपिटलायझेशन, मी आणि मी, स्टेटस अँझायटी. हां, हे बघा आपल्या दर्जाला दिसेल असं करायला पाहिजे, नाही तर लोक काय म्हणतील. हां, आपलं स्टेटस काय, आपण कुठे, आपण कसे. इमिटेटिंग रिच अँड फेमस. हां, मगाशी म्हटलं तसं, जे श्रेष्ठ लोक करतील तसे अन्य लोक वागतील. अँड पीपल विथ ॲफ्लुएन्झा प्लेस हाय व्हॅल्यू ऑन मनी, पोझेशन, ॲपिअरन्सेस अँड फेम. ऑलिव्हर जेम्स हा लेखक ज्याने या ॲफ्लुएन्झाबद्दल लिहिलंय तो. मग हा पर्याय आरोग्यदायी ठरेल का धुंदीकडे नेणारा? साधन सामुग्री अमर्याद आहे का? विषमता वाढवणाऱ्या रचनेला अशी समता आणण्यामध्ये रस असेल का? मार्केट इकॉनॉमीला याच्यात रस नाहीच आहे. ती म्हणते जास्तीत जास्त चंगळवादाकडे जा. मग आपण काय करायचं? आपण अंकित गणात्रासारखं आपलं उत्तर शोधायचं. आरोग्य जपणाऱ्या जीवनशैलीची सुरुवात कुठून होते? तुमच्या माझ्या सवयींपासून. आहार विहार, संवाद, छंद, व्यायाम, व्यसन, सगळ्या आपल्या सवयी. काही ठिकाणी आपल्या सवयी चांगल्या आहेत, त्यांना ठाम होकार द्यायला पाहिजे. म्हणजे सगळेजण ना, विशेषतः आम्ही लोक मेंटल हेल्थवाले, पहिल्यांदा ना ही सवय सोडा ती सवय सोडा करतात. पालक पण तेच करतात, माहिती आहे ना, शिक्षक पण तेच करतात. सुरुवात मंडळी सगळी हे सोड ते सोड पासून का करतात? हे किती मस्त आहे, हे छान कर पासून सुरुवात करूया. ही तुझी सवय फार मस्त आहे. हे एक आपली फार गडबड आहे बरं का, सगळ्याची समाज म्हणून. आपल्याला हे किती वाईट आहे ते सोड, हे काय रे तुझ्यामध्ये, हे पहिलं सोडून दे, असं का नाही म्हणत? हे मस्त आहे, हे पहिलं ना वाढव. का नाही आपण सुरुवात करत की ही तुझी सवय छान आहे, ती वाढव मधून. म्हणून होकारापासून सुरुवात करा. मग कशाला ठाम नकार द्यायचा याचं आपोआप त्या मुलामध्ये, त्या व्यक्तीच्या मध्ये सामर्थ्य येईल. आणि संयम आणि निग्रहाचं संयुग वापरा. संयम ही हरघडी वापरण्याची चीज आहे आणि निग्रह हा वेळेप्रमाणे वापरायचा आहे.
कारण कंप्लीट निग्रह हा सुद्धा प्रॉब्लेमॅटिक, कंप्लीट संयम हा सुद्धा प्रॉब्लेमॅटिक. मग वाईट सवय कशाला म्हणायचं हे नीटपणे बघा. हे खूप छान आहे. सवयीच्या गुलाम बनण्याच्या क्षमतेवर, हाऊ ॲडिक्टिव्ह इज युअर हॅबिट. दुसरं, शारीरिक परिणामांवर, माझ्या या सवयीचा माझ्यावरती वाईट परिणाम होतोय का. नातेसंबंधांवर होणाऱ्या परिणामांवर, माझ्या या सवयीमुळे माझे नातेसंबंध, रिलेशनशिप्स बिघडत आहेत का. आणि उत्पादकता, प्रॉडक्टिव्हिटी आणि हॅपीनेस इन लाईफ याचा दर्जा कमी होतोय का. हे जर असेल तर ती सवय वाईट. मी त्या सवयीला वाईट मधली नैतिकता किंवा असं नाही सगळं म्हणत आहे. वाईट कशाला म्हणावी. जी आरोग्यापासून दूर नेते, जी विकासापासून दूर नेते, ती सवय वाईट. मग ना मर्यादा पालन म्हणजे स्वातंत्र्यावर कुऱ्हाड नव्हे. सगळ्याच वेळेला, बऱ्याच वेळेला आपलं होतं ना, कोणाला सांगितलं ना अरे हे जरा कमी कर, तर अलीकडे काय झालेलं आहे, हा माझ्या स्वातंत्र्यावरचा घालाय. म्हणून आपण मर्यादा पालनाला स्वातंत्र्यावरची कुऱ्हाड का बरं मानायला लागलो. त्याचं कारण असं की मर्यादा पालन म्हणजे स्वतःचा प्रयत्न होणं, ही गोष्ट गरजेची आहे. मगाशी आपण म्हणालो लांब पल्ल्याची भावनिक उद्दिष्ट आणि नजीकच्या किंवा क्षणिक भावनिक उद्दिष्ट या दोघांची सांगड घातली पाहिजे. म्हणून आपल्याला जी हार्मनी हवी आहे, पुन्हा ती हार्मनी आपल्या पहिल्या दिवशीच्या कोनमधली ती, आणि आज आपण एक्सलन्समध्ये म्हणालो ती व्यक्तीच्या मनात हवी आहे, मन आणि शरीरात हवी आहे, व्यक्ती आणि कुटुंब ह्यांच्यामध्ये हवी आहे, कुटुंब आणि समाज ह्यांच्यामध्ये हवी आहे, समाज आणि पर्यावरण ह्याच्यात हवी आहे. म्हणजे आपल्याला किती पातळ्यांवरचं अद्वैत हवं आहे बघा. या प्रत्येक ठिकाणी द्वैत आहे. आणि अद्वैत ही आकाशातली संकल्पना नाही. माझं मन आणि माझं शरीर याच्यामध्ये अद्वैत आहे का, एकजीवता आहे का. मी आणि दुसरा या दोघांच्या मध्ये निदान अद्वैताचे क्षण आहेत का. मी आणि माझं कुटुंब किती प्रमाणात एकजीव होऊन जगतोय. मी जिथं काम करतो त्या ठिकाणी ही एकजीवता अनुभवाला येते का. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून समतोल किंवा हार्मनी आहे हे कसं समजायचं, याचे 1 2 3 4 बघा. प्रक्रियेतला आनंद जास्त, समतोल जास्त. आता हे आपल्याला सहज समजेल कारण आपण हे केलंय. जिथं प्रोसेस सॅटिस्फॅक्शन जास्त आहे तिकडे हार्मनी आहे. जिथे अंतर्गत प्रेरणेचा आधिक्य आहे, आय एम नॉट डिपेंडंट ऑन द एक्सटर्नल मोटिव्हेटर्स, तिकडे हार्मनी आहे. मालकीमध्ये कमी होणारा रस. मगाशी आपण बघितलं की मालकीकडून नेतृत्वाकडे, नेतृत्वाकडून विश्वस्ताकडे. देण्याचं समाधान अधिक, घेण्यापेक्षा देणं जास्त. दुःखात न अडकण्याचं प्रमाण बघा. दुःखी होऊ नये असं नाही म्हणत आहे. दुःखामध्ये अडकणं म्हणजे तो मगासचा बाण, लागलेला बाण अजून आतमध्ये रुतवणं. पूर्वग्रहांना उद्दिष्टांमध्ये न येऊ देण्याचे प्रयत्न. मी तुम्हाला पूर्वग्रह सोडा नाही म्हणत आहे. आपण सगळी माणसं आहोत, जेमतेम कॉर्टिकल. त्यामुळं आपण एकदम व्यवस्थित निओ कॉर्टिकलला जाऊ, सोडू आपले बायसेस असं नाही. पण पूर्वग्रहांना उद्दिष्टामध्ये न येणं म्हणजे, मी तुम्हाला सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला. आम्ही सगळे डॉक्टर लोक असतो की नाही, आम्हाला कितीही जरी सांगितलं ना की तुम्ही मानवतावादी आहात, तुमचे सगळे पेशंट्स तुमच्यासाठी खूप चांगले आहेत, तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही डॉक्टरला विचारा, त्याचे काही पेशंट आवडते असतात आणि काही पेशंट नावडते असतात. म्हणजे ते माझं जजमेंट असतं त्या माणसाबद्दलचं. म्हणजे माझे काही पेशंट इतके आवडते असतात की आता ते येणार ना, त्याचं कार्ड आलं की मला वा आज ह्याची अपॉइंटमेंट आहे, छान असं वाटतं. आणि ह्याचं आलं, अरे बापरे, आता हा 15 मिनटं खाणारा, भरपूर प्रश्न विचारणार आणि वाट लागली सगळी. हे माझे जजमेंट्स आहेत ना. मग मी काय करायला पाहिजे की त्या व्यक्तीला सेवा देताना हे जजमेंट्स आले नाही पाहिजे इतपत. म्हणजे मी डायरेक्ट म्हटलं ना की प्रत्येक रुग्णामध्ये देव पहा वगैरे, म्हणजे छान आहे ते डायरेक्ट निओकॉर्टिकल आहे, पण तिथे जायला मला वेळ लागेल ना. मग मी कुठून सुरुवात करायची की लेट नॉट माय जजमेंट एंटर द डिलिव्हरी ऑफ माय सर्व्हिस. म्हणजे माझा जो गोल आहे, माझं जे उद्दिष्ट आहे, त्याच्याकडे जाताना तरी ते परत नको, ते मध्ये येऊ देत नको. लेबलिंग पासूनची निवृत्ती. आठवते 3 पंच काल आपण सामन्यामध्ये बघितले नाही का. एक अंपायर मी, एक अंपायर समोरचे, एक अंपायर थर्ड अंपायर जो बघतोय. ह्या तिघांच्या वरती लेबली नाही करायची.
अशाश्वततेचा स्वीकार, की म्हणजे ना सगळं मस्तच चाललं पाहिजे, माझ्या मनासारखंच घडलं पाहिजे, असंच व्हायला पाहिजे, अरे नाहीये. आणि विनाअट स्वयंस्वीकार, परस्वीकार आणि विश्वस्वीकार हे आपण काल बघितलं. हे जर सगळं असेल तर जीवनशैलीमध्ये समतोल आहे. मग सवयींबद्दल काय करावं? दैनंदिन सवयींची यादी करावी आणि त्याचं तारक आणि मारक असं वर्गीकरण करावं. मी मुद्दामूनच ना वाईट, चुकीची, बरोबर हे शब्द वापरत नाही, कारण ते जजमेंटल आहेत. आणि मी हे पण सांगतोय की तारक सवयींचं पहिलं वर्गीकरण करा, कारण ना त्या तारक सवयींकडूनच आपल्याला जाता येतं. ते गुण आहेत. विनोबांचं छान वाक्य आहे की गुण हे माणसाच्या मनात प्रवेश करण्यासाठी दरवाजासारखे आहेत आणि दोष हे भिंतीसारखे आहेत. मनामध्ये प्रवेश करायचा असेल तर दरवाजाच्या द्वारेच करायचा असतो. म्हणून गुणांनी सुरुवात करा आणि मग मारक सवयी पण बघा. एका वेळी एकच सवय घ्या, कधी संयम कधी निग्रहाचा वापर करा आणि समतोल वाढवण्याचे प्रयत्न करा. म्हणजे काय? तर मी जर समजा असं ठरवलं की मी ना माझी खोली छान पैकी ठेवेन, आपण अगदी साधंसं घेऊया. हां, तर ना काय आता ठेवायला पाहिजे, आपली खोली पडली आणि दुसरं कोणीच आता करणार नाही तर आपण करायला पाहिजे, म्हणजे लिंबिक सिस्टीम करायला पाहिजे. हां, मग आता त्याच्यामध्ये ही माझी खोली आहे, मी करणार नाही तर कोण, इथपर्यंत आलो आहे, म्हणजे अजून लिंबिक सिस्टीमवरच आहे. माझी खोली हा माझा भोवताल आणि अवकाश आहे अँड आय एम रिस्पॉन्सिबल फॉर दॅट. कॉर्टिकलला आलो. आणि ही माझी खोली आहे ना, ही साफ करता करता काय मजा येणार आहे ते बघतो. निओ कॉर्टिकलला आलो आणि मग खोली साफ करता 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 इतका रंगलो की खोली कधी साफ झाली कळलंच नाही. निओ कॉर्टिकल. असं करत छोट्या छोट्या सवयींच्या मधला समतोल जर मला वाढवता आला तर हे सारं करताना कुणाही बरोबर स्पर्धा नाही हे लक्षात ठेवणं, स्वतःला कालच्यापेक्षा चांगला करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. माझ्या आरोग्यासाठी उत्कृष्टतेकडे नेण्याचा हा माझा प्रयत्न आहे. हे असं सवयींचं छोट्या छोट्या करावं. कोणाला शिवधनुष्य पेलायचे? शिवधनुष्य पेलायला जाऊ नये. आपल्याकडे असलेल्या बांबूच्या धनुष्यापासून सुरुवात करावी. दुसऱ्यांनी माझ्याशी जसं वागू नये असं मला वाटतं तसा मी दुसऱ्यांशी वागणार नाही. आलो अहिंसा आपण बघितलं. डायरेक्ट आम्हाला ना निओ कॉर्टिकलला जाता नाही येणार की अद्वैत आहे, मी आणि तो वेगळेच नाही आहोत त्याच्यामुळे अहिंसा नाही. ही कॉर्टिकल अहिंसा आहे. सुरुवात करू ना, काही प्रॉब्लेम नाही. वागण्यातला दुटप्पीपणा कमी करू. वैयक्तिक लाभाला समूह सहभागाची बैठक देऊ. म्हणजेच काय, स्वहित परहिताची सांगड घालू माझ्या जीवनशैलीमध्ये. म्हणजे मी आणि मी असे जेव्हा असतो तेव्हा सवयी, मी आणि अन्य असे जेव्हा असतो तेव्हा सदाचार, आणि मी आणि जग ह्यांचं नातं असतं तेव्हा येतो राहणीमान, जीवनशैली. कारण राहणीमानामध्ये देवाणघेवाण येते, राहणीमानामध्ये परस्परावलंबित्व येतं आणि राहणीमानामध्ये अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते, तिचं नाव आहे पैसे. मला किती पैसे कमवायचेत पहिला यक्ष प्रश्न, आणि मी ते कसे खर्च करणार आहे दुसरा प्रश्न. या दोन प्रश्नांची उत्तरं मिळवता मिळवता तुमचं आणि माझं आयुष्य जातं. मग लोक मला विचारतात योग्य खर्च कसा बरं ओळखावा? आपल्याला ना सगळ्या गोष्टी अलीकडे 1 2 3 4 पाहिजे. तर त्याच्यामुळे योग्य खर्च ओळखण्याचे 4 निकष आहेत बघा. पहिला निकष, जर माझी कार्यक्षमता वाढत असेल योग्य खर्च आहे, कार्यक्षमता वाढवणारा. आरोग्याची वृद्धी होत असेल योग्य खर्च आहे. ज्ञानाची कक्षा रुंदावायची असेल योग्य खर्च आहे. आणि रसिकता संपन्न व्हायची असेल योग्य खर्च. हे 4 योग्य खर्च आहेत. कार्यक्षमता वाढवणारे, आरोग्य वाढवणारे, ज्ञान वाढवणारे आणि रसिकता वाढवणारे. असं आपण कधीच क्लासिफिकेशन करत नाही खर्चाचं. हे जर खर्चाचं क्लासिफिकेशन आपण केलं, आपले काय असतात माहिती, ह्याच्याकडे आहे का त्याच्याकडे आहे का, म्हणजे आपण तुलना करतो. आपण असं नाही बघत की हा खर्च माझ्यासाठी किती महत्वाचा आहे. व्यक्तीमधल्या भावनेला मान देणारा खर्च की व्यक्तीमधल्या स्पर्धेला वाव देणारा खर्च. बघा,
व्यक्तीमधल्या भावनेला मान देणारा खर्च का स्पर्धेला वाव देणारा? मित्राला भेट द्यायची आहे का, भावना महत्वाची का पैसे? हो, मित्राची गरज महत्वाची का माझी बढाई महत्वाची? मित्राच्या मूल्यावर ठरवायचं का मैत्रीवर ठरवायचं? बघा, हे तुमचे आणि माझे नेहमीचे प्रश्न आहेत की नाही? मग आपण जर भावनेला महत्व दिलं, जे आपण कालपासून बोलतोय, की भावना जर ऐक्याची असेल तर तुम्ही काय देताय याचं भौतिक मूल्य किती, ही गोष्ट आपोआप कमी होते, आपोआप कमी होते. म्हणजे मग ती भावना सगळ्यात महत्वाची आहे. तुम्हाला आत्ताची गोष्ट सांगतो, 3 तासापूर्वीची. या आपल्या पटांगणामध्ये आपल्या त्रिदलचा स्टॉल आहे, जे आपले स्किझोफ्रेनिया झालेले रुग्ण मित्र आहेत, ज्यांना आपण शुभार्थी म्हणतो, आणि त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना आपण शुभंकर म्हणतो. तर ह्या मुलांनी मला सांगितलं की तुम्ही आज कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी आमच्याकडे या. आणि तिथं त्यांनी माझ्यासाठी स्वतः केलेलं एक छानसं ग्रीटिंग कार्ड आणि स्वतः केलेला एक छानसा फ्लॉवर पॉट त्याने माझ्या हातात तिकडे ठेवला. मला असं वाटतं की किती मोठं गिफ्ट आहे हे, कारण निस्सीम भाव उल्हासे दिलेलं आहे. हो, त्याच्यामध्ये पैसे महत्वाचे नाही आहेत. त्यांचं देणं माझं घेणं हे दोघांनाही संपन्न करतंय. दोघांनाही संपन्न करतो तो खरा खर्च. कारण जेव्हा दोघांनाही खर्च संपन्न करतो तेव्हा तो खर्च खर्च राहत नाही, ती गुंतवणूक असते. इट्स अन इन्व्हेस्टमेंट. म्हणून संपन्न करते ती इन्व्हेस्टमेंट आणि रिकामी करते तो खर्च. म्हणून जे संपन्न करते त्याच्याकडे कसं जाता येईल मला? सौंदर्यासाठीचा खर्च कसा मोजावा? तुम्ही म्हणालात सौंदर्य असेल तर सौंदर्यासाठीचा खर्च मोजायचा कसा? तर ते सौंदर्याच्या व्याख्येवर आहे. सौंदर्य एक्सक्लुझिव्ह की इन्क्लुझिव्ह? सौंदर्य एक्सक्लुझिव्ह असेल ना तर खर्च जास्त. सगळे नवरे इकडे बसलेले माझ्याशी भयंकर इकडे समरस वगैरे होतील, ते आता जाऊन आपल्या पत्नीला सांगतील की एक्सक्लुझिव्ह खर्च करण्यासाठी माझे क्रेडिट कार्ड वापरू नकोस. कारण इन्क्लुझिव्ह खर्च छोटाच असतो ना, त्यामुळे तो चालेल. पण विनोद बाजूला ठेवू, साधेपणातलं सौंदर्य हे सहज प्राप्य आहे, ज्याच्यात स्पर्धेला वाव नाही. साधेपणातलं सौंदर्य आहे ना, ते सर्वांच्या मध्ये आहे. म्हणून ते आपण शोधणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ते असतं, ते आपल्याला दिसत नाही. आपण एक्सक्लुझिव्ह पोझेशन म्हणजे सौंदर्य म्हणतो, ती शर्यतीची नांदी असते. इतरांमध्ये खंत, ईर्ष्या, जलन निर्माण करणारं ते सौंदर्य की ते आपलं दर्प, घमेंडीचं एक्सप्रेशन, ते डोक्यात घेऊया. कम्फर्ट महत्वाची का एक्झिबिशन महत्वाचं? प्रदर्शनासाठी खर्च करायचा आहे का विकासासाठी खर्च करायचा आहे? म्हणून खर्च रथाचे घोडे आणि लगाम कसे वापरावेत? बघा, असणं आणि दाखवणं, म्हणजे माझ्याकडे ते असावं यासाठी मी ती वस्तू घेतोय का दाखवण्यासाठी? वापरणं की मिरवणं? वापरण्यासाठी घेतोय का मिरवण्यासाठी? भावनेला मान का स्पर्धेला वाव? इमोशन्ससाठी, भावनेसाठी घेतोय का अरे त्याच्याकडे एवढ्याचा टेलिव्हिजन आला ना अमुक बाय अमुकचा, तर माझ्याकडे त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या स्क्रीनचा टेलिव्हिजन यायला पाहिजे. आणि एक्सक्लुझिव्ह सौंदर्य की इन्क्लुझिव्ह सौंदर्य म्हटल्यावर तुम्ही हा प्रश्न मला विचाराल, तर मग साधूसारखं जगायचं का?